इथं मी कढई गरम करून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा हे बटर घातलेला आहे। बटर मेल्ट झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये 1 वाटी हा कोबी आहे तो थोडासा उभा चिरून घातलेला आहे। गॅसची फ्लेम यावेळी स्लो आहे। ह्याच्यामध्ये थोडा मी गाजर पण उभा चिरून घातलेला आहे आणि थोडी शिमला मिरची आहे ती पण थोडी उभी चिरून घातलेली आहे आणि थोडेसे कॉर्नचे दाणे आहेत तर हे पण मी ह्याच्यामध्ये घातलेले आहेत। भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं घेऊ शकता आणि सगळ्या भाज्या मी ह्या बटरमध्ये परतवून घेतलेल्या आहेत। खूप जास्त शिजवून नाही घ्यायच्या, हलक्या परतवून घ्यायच्या। आता ह्या माझ्याकडे 2 पोळ्या आहेत, त्या उरलेल्या पोळ्या आहेत। तर त्यातली 1 पोळी म्हणजे चपाती मी इथं एका प्लेटमध्ये घेतलेली आहे आणि त्याच्यावर हा मी पिझ्झा सॉस जो मिळतो तो लावलेला आहे। आजकाल बाजारामध्ये पिझ्झा सॉस एकदम इझिली अवेलेबल आहे। तर पूर्ण पोळीवर तो पिझ्झा सॉस लावून घ्यायचा आणि त्याच्यावर हे जे चीज आहे ते पूर्ण चीज मी किसून घातलेलं आहे। इथं तुम्ही मोझरेला चीज किंवा चीजचे छोटे छोटे स्प्रेड चीज मिळतं तर ते पण चीज इथं तुम्ही वापरू शकता। तर ह्या पोळीला मी पूर्णपणे हे चीज ह्याच्यावर हे किसून घेतलेलं आहे। बऱ्याच वेळा शिल्लक राहिलेल्या पोळीचं काय करायचं हा प्रश्न पडतो, त्यावेळी हा पदार्थ खूप छान असा पर्याय आहे। आता चीज लावून झाल्यानंतर त्याच्यावर मी ही दुसरी पोळी ठेवलेली आहे। हे बघा दुसरी पोळी ठेवली आणि त्याच्यावर पण मी हा जो पिझ्झा सॉस आहे तो सगळा व्यवस्थित लावून घेतलेला आहे। आता ह्याच्यावर पण मी हा पिझ्झा सॉस आहे तो व्यवस्थितपणे पूर्णपणे लावून घेतलेला आहे। पिझ्झा सॉस खूप चांगला लावून घ्यायचा आणि याच्यावर ज्या आपण बटरमध्ये भाज्या परतवून घेतल्या त्या सगळ्या मी भाज्या आता याच्यावर स्प्रेड केलेल्या आहेत। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मुलांच्या आवडीप्रमाणे इथं भाज्या घेऊ शकता। थोडंसं पनीर आहे तर त्याचे छोटे छोटे तुकडे मी केलेले आहेत ते पण मी इथं सगळे लावून घेतलेले आहेत। हे बघा पनीर लावून झाल्यानंतर मी याच्यावर चिली फ्लेक्स घातलेले आहेत। चिली फ्लेक्स घालून झाल्यानंतर मी याच्यामध्ये थोडंसं मीठ आहे ते घातलेलं आहे, त्याने अजून ह्या पिझ्झाची टेस्ट आहे ती खूप छान येईल। आणि याच्यावर पुन्हा मी सगळं जे चीज आहे ते पुन्हा किसून घातलेलं आहे। तुम्ही जेवढा जास्त चीज वापराल तेवढा हा पिझ्झा जो आहे तो चवीला खूप चांगला होतो। इथं तुम्ही मिक्स हर्ब्स किंवा ऑरेगानो हे पण घालू शकता, पण माझ्या मुलांना ते आवडत नाही म्हणून मी इथं ते वापरलेलं नाही आहे। तर पूर्ण चीज घालून झाल्यानंतर मी एका तव्यावर हे तवा गरम केला आणि त्याच्यावर थोडं बटर लावून घेतलेलं आहे। बटर चांगलं लावून झाल्यानंतर हे जे आपण पिझ्झा तयार करून घेतला आहे तर तो पिझ्झा मी या तव्यावर घेतलेला आहे। आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि हा जो पिझ्झा आहे त्याच्यावर झाकण ठेवून 5 मिनिटासाठी हे मंद आचेवर असंच ठेवून द्यायचं। हे बघा 5 मिनिटं झालेली आहेत, गॅसची फ्लेम स्लो होती आणि तुम्ही बघू शकता चीज पूर्णपणे छान असं मेल्ट झालेला आहे आणि खूप छान टेम्पटिंग असा हा शिल्लक राहिलेला चपातीचा किंवा पोळीचा पिझ्झा तयार झालेला आहे। खूप सुंदर असा पिझ्झा तयार होतो हो आणि मुलांना पण एवढा चांगला होतो की मुलांना मस्तच एकदम मस्त मुलांना खूप आवडतो हा पिझ्झा। तर पिझ्झा कटरने मी त्याचा हे कट करून घेतलेले आहेत पीस आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा पिझ्झा तयार झालेला आहे। तर रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये मला नक्की सांगा। रेसिपी आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शिल्लक राहिलेल्या चपातीचा काय किंवा फ्रेश चपातीचा सुद्धा तुम्ही हा असा पिझ्झा बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।